आहे श्वेता, श्वेता लाईफ अँड स्टाईल चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे, आपण तर नेहमीच भाज्या किंवा चिकन नॉनव्हेज बरेचसे असे इंडियन डिशेस तुम्हाला मी दाखवते, नॉर्थ वेस्ट ईस्ट नॉर्थ ईस्ट अशा बऱ्याचसे मी दाखवते तुम्हाला डिशेस, पण आज मी ते कोणासोबत खायचं तर ते दाखवणार आहे. खूपच हेल्दी आणि खूपच चांगलं. चपाती तर हेल्दी आहेच, आपण त्याच्यामध्ये गव्हाचं पिठाचं सेवन करतो, पण ज्या लोकांना अजून पौष्टिक आवडतं त्यांनी नाचणीची ज्वारीची तांदळाची भाकरी ही अशी खाऊ शकतात. तर आज मी तुम्हाला ज्वारी आणि तांदूळ हे कसं मिक्स करून भाकरी करायची आणि ती आपण मस्तपैकी कशी बनवून खायची इझी आणि इन्स्टंट हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते भाकरी. तर तुम्ही आता माझा हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून असे नवनवीन व्हिडिओज तुमच्या भेटीला येतील. सो आता चलूया भाकरी बनवायला. आता मी तुम्हाला भाकरीचं प्रमाण सांगते की आम्ही 3 जणांमध्ये 4 भाकऱ्या करणार आहे. हे तांदळाचं पीठ आहे, ते हे असे 2 वाट्या घेणार आहे आणि मग ज्वारीची जोपर्यंत आम्ही पिठाचा माप घेतो आहे तोपर्यंत मी हे पाणी कोमट करून घेतलेलं आहे भाकरी वळण्यासाठी. तर आता आम्ही परत हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ते 1 वाटी घेतलेलं आहे. पहिला 1 वाटी तांदळाचं, 1 वाटी ज्वारीचं घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी ह्याची पहिला भाकरी करून दाखवते, मग ह्याच्यामध्ये तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही तसं ॲड करून वाढवू शकता. आता हे हाताने एकदम छानपैकी मिक्स करून घेतो आहे, म्हणजे त्याचं एक काही गुठल्या बनवून म्हणून छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यात आता थोडंसं फक्त नावापुरता मीठ ॲड करणार आहे आणि त्याला पण आता मस्तपैकी असं वळून घेणार आहे. आणि आता तवा तापवायला ठेवलेला आहे मंद गॅसवर, कारण का आपला असं छानपैकी तवा आहे तर तो आता मी तापवायला ठेवते आहे. आता हा तवा मी तापवायला ठेवतो आहे. पाणी एका साईडला छान कोमट झालेलं आहे आणि आपलं हे आता पीठही झालेलं आहे. आता हे जे कोमट पाणी आहे ना ते मी आता ह्याच्यात टाकते आहे. हे असं थोडं पाणी ॲड करा. कोमटच आहे, जास्त गरम नाही आहे त्यामुळे घाबरण्याची अशी काही गरज नाही आहे. असं एकदम थोडंच पाणी ॲड करा. एकदम जास्त पाणी ॲड केलं तर पातळ होईल. आपल्याला पातळ नाही, असं छानपैकी वळून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं पीठ. हां, असं पीठ मळून घेतलं आम्ही छानपैकी. आता याचे गोळे करून तुम्हाला आता दाखवते कशी भाकरी थापायची आणि छानपैकी अशी भाकरी बनवायची. आता मी पोलपाट घेतला आहे, पोलपाटवर आम्ही थापणार आहे भाकरी. तर तुम्हाला दाखवतो आता हे तांदळाचं पीठ असं पेरलं आहे त्याच्यावर आता त्या थापून दाखवतील तुम्हाला छान अशी. असं थापायचं छानपैकी भाकरी. भाकरीला प्रॅक्टिस खूप गरजेची आहे, छान अशी प्रॅक्टिस करा. तुम्ही असे लाटून पण घेऊ शकता पण आम्ही तुम्हाला थापणीची दाखवतोय. लाटून पण तुम्ही अशी छानपैकी घेऊ शकता. खूपच इझी आणि झटकेपट अशी भाकरी आहे. चपातीला आपण चपातीचं पीठ मळा, गोळे करा, त्यापेक्षा ह्या 2 भाकऱ्या जरी घातल्या तरी छानपैकी तुम्ही जेवू शकता आणि पौष्टिक पण आहे. ज्वारी बाजरीच्या भाकऱ्या ह्या जास्त पौष्टिक आहे, डायबिटीसवाले पण खाऊ शकतात. तांदळाची भाकरी तर छान लागतेच. तर तुमच्या घरी जर वृद्ध कोण असेल त्यांना बाजरी आणि नाचणीची भाकरी द्या. आता तुम्हाला मी दाखवते मी की कसं हे करणार आहे. आता मी गॅस फास्ट केलेला आहे आणि आता आमचा गॅस तवा तापला पण आहे चांगला. तवा तापला पाहिजे, असं तवा तापला नसेल तर मग हे करू नका. आता आम्ही टाकतो, दाखवतो भाकरी कशी टाकायची. छानपैकी अशी भाकरी टाकलेली आहे
आणि असं पाणी वरून लावायचं एका साईडनी. बघू शकता छान अशी पाणी व्यवस्थित चारही साईडनी लावून घेतलेलं आहे. आता असेच दुसऱ्या दुसरी तिसरी आणि बाकीचे पण दाखवणार आहे. आता मी एक साईड झाली आहे तर आता दुसरं आहे. बघा तुम्ही असं छानपैकी एक साईड केलेली आहे. ॲक्च्युली भाकरीसाठी एक प्रॉपर तवा पाहिजेच, त्या तव्याशिवाय ती मजा नाही. सो तुम्ही तवामध्येच करा. मी पण आता तव्यावरच केलं आहे. खोलगट तवा येतो आणि तो तवा जाड असला पाहिजे, पातळ नसला पाहिजे. तर आम्ही दुसरी पण थापून घेतो आहे, तोपर्यंत एक साईडला ही होते आहे. एका साईडने पूर्ण शेकून घ्यायची आणि अशी दाबायची. आता मी ही झालेली आहे. आता मी जो हा पॅन आहे तो आता एका साईडने उचलून तुम्ही बघू शकता अशी ही अशी फुगवून घ्यायची आहे गॅसवर. बघू शकता किती छान अशी फुगली आहे आमची ही भाकरी. जशी चपाती फुगते तसे भाकऱ्या पण फुगतात, पण त्याला योग्य तुम्हाला करता आला पाहिजे. आता आम्ही दुसरी पण घातलेली आहे भाकरी. ह्याच्यामध्ये कसं माहिती आहे, स्लो गॅस नाही ठेवायचा, फास्टच गॅस ठेवायचा. मी फास्टच ठेवलेला आहे कारण का पूर्ण तवा व्यवस्थित तापला पाहिजे. आता मी तुम्हाला सगळ्या भाकऱ्या करून दाखवते फायनल. सो मी आता भाकरी बनवून आलेली आहे, तुम्हाला दाखवली एक अशी सोपी आणि मस्त अशी फुगेर अशी भाकरी बनवायची. तर तुम्ही माझ्या चॅनलला असंच एंडपर्यंत बघून, आत्तापर्यंत जर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही, असेच मी तुमच्या भेटीला येत राहीन. बाय, गुड नाईट.